नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण पारंपरिक पद्धतीने बनवलेले पुरणाचे कडबू पाहणार आहोत। तर रेसिपी पाहण्याआधी जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर जरूर सबस्क्राइब करा। चला तर मग या मस्त रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे मी 2 वाटी हरभरा डाळ अर्धा तास भिजत घालून घेतली होती आणि ती कुकरमध्ये काढून घेतलेली आहे। तर आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे। पाणी जे आहे डाळ बुडून थोडंसं वरती राहील इतपत आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि आता कुकरच्या आपण 3 शिट्ट्या काढून घेऊयात। तर 3 शिट्ट्या मी कुकरच्या काढून घेतलेल्या आहेत आणि आपली डाळ जी आहे छान शिजलेली आहे। तर आपण डाळ शिजवण्याच्या आधी थोडा वेळ भिजत घातली होती। तसं केल्याने आपली डाळ चांगली शिजते आणि पटकन शिजते। तर यातील डाळीतील पाणी आणि डाळ आपण वेगळं करून घेऊया। तर इथे मी चाळणीवर ही डाळ ओतलेली आहे आणि पाणी आणि डाळ मी वेगळं करून घेतलेलं आहे। तर आता ही जी डाळ आहे ती एका पातेल्यामध्ये आपण काढून घ्यायची आहे। तर इथे मी डाळ काढून घेतलेली आहे आणि आता याच्यामध्ये आपण गूळ टाकायचा आहे। तर गुळाचं जे प्रमाण आहे जितकी डाळ घेतलेली आहे तितकंच आपल्याला गूळ टाकायचं आहे। तर हे भांडं आपण गॅसवर ठेवूयात आणि एकसारखं आपल्याला हे ढवळत राहायचं आहे आणि छान पद्धतीने हे शिजवून घेऊया आपण आणि एकसारखं मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर गूळ जो आहे खाली लागू शकतो। तर हे गूळ मेल्ट झालेलं 5 मिनिटानंतर आपलं हे मिश्रण जवळजवळ तयार होत आलेलं आहे। तर आता याच्यामध्ये वेलदोड्याची पूड मी टाकलेली आहे 2 चमचा आणि हे सुद्धा आपण छान मिक्स करून घेऊया आणि अगदी चिमूटभर मी मीठ टाकलेलं आहे। तर याच्यामुळे चव खूप छान येते। तर हे 5 मिनिटं मी चांगलं शिजवून घेतलेलं आहे आणि गॅस मी बंद केलेला आहे। तर हे मिश्रण आपलं जवळजवळ तयार आहे। तर आता हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला हे वापरायचं आहे। तर या कडबूसाठी आपल्याला हे पुरण बनवून घ्यायचं नाही, वाटून घ्यायचं नाही, याच पद्धतीने आपल्याला मिश्रण लागणार आहे। तर हे बघा थंड झाल्यानंतर मी हे काढून घेतलेलं आहे आणि हे जे कणिक आहे ते आपण नेहमी चपातीसाठी जे कणिक मळतो तसंच मळून घेतलेलं आहे सॉफ्ट असं। तर आता आपण याचे छोटे गोळे बनवून घेऊयात। तर इथे बघा या कणकेचे मी छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत। तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही गोळे बनवून घेऊ शकता। कडबू तुम्हाला केवढे लहान मोठे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही बनवून घ्यायचे आहेत। तर एक छोटा गोळा मी घेतलेला आहे आणि त्याला असा लांबट आकार देते आहे। तर या पद्धतीने आपण हे लांबट आकाराचे पुऱ्या ज्या आहेत त्या बनवून घ्यायच्या आहेत। तर या पद्धतीने मी सर्व बनवून घेते। हे बघा हे सर्व मी असे बनवून घेतलेले आहेत। आता याच्यामध्ये आपल्याला पुरण भरायचं आहे। तर इथे एका चमचाने मी हा पुरण भरून घेते। तर हे आपण जी डाळ शिजवून गूळ टाकून शिजवून घेतलं होतं ते हे मिश्रण आहे। तर याला मी वाटून घेतलेलं नाही, कडबूला थोडंसं असं जाडसरच हे मिश्रण लागतं। तर पोळीला आपण जसं वाटून घेतो तसं वाटून नाही घ्यायचं आहे। तर या पारीमध्ये हे मी भरून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने आपण हे कडा ज्या आहेत त्या दुमडत यायच्या आहेत। तर याच्यामुळे छान डिझाईन बनते। तर तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली ही साईडने डिझाईन तयार झालेली आहे। तर अजून एक तुम्हाला दाखवते। कडा ज्या आहेत त्या पूर्ण पॅक करून घ्यायच्या आहेत आणि एका साईडने अशी आपण जी चिमटी काढतो ना त्या पद्धतीने याला पीळ घालत यायची आहे। तर याच्यामुळे व्यवस्थित पॅक ही होतं आणि छान अशी डिझाईन बनते। तर याच पद्धतीने आपण हे सर्व बनवून घ्यायचे आहेत। तर हे पाहू शकता तुम्ही मी सर्व बनवलेले आहेत आणि एकीकडे मी पाणीसुद्धा गरम करत ठेवलेलं आहे। तर आपलं पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण चाळणीला तेलाचा हात लावून घेऊया आणि हे सर्व कडबू जे आहेत ते आपण याच्यामध्ये ठेवलेले आहेत आणि पाण्याला उकळी आलेली आहे। त्याच्यावर आपण ही चाळण ठेवलेली आहे आणि त्याच्यावर आपण झाकण देऊन एक 15 ते 20 मिनिटं चांगलं वाफवून घेऊया। तर एक 20 मिनिटानंतर मी झाकण उघडून पाहते। तर बघू शकता तुम्ही खूप छान मस्त आपले हे कडबू तयार झालेले आहेत। तर अगदी सॉफ्ट हाताला लागतात, हे शिजलेले आहेत आणि चेक करायची काही गरज नाही। अगदी 15 ते 20 मिनिटात आरामात शिजतात ते आणि 20 मिनिटानंतर खोललेलं आहे मी आणि आपले कडबू तयार आहेत। आता आपण हे काढून घेऊयात। तर इथे मी हे कडबू काढून घेतलेले आहेत। अतिशय छान सॉफ्ट असे आपले हे कडबू तयार झालेले आहेत। तर हे तुपाबरोबर खूप छान लागतात। तर तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झालेले आहेत हे,
खूप मऊ मुलायम असे आपले कडबू सॉफ्ट तयार झालेले आहेत आणि आतील पुरणसुद्धा बघू शकता तुम्ही, खूप सॉफ्ट असा झालेला आहे। तर मस्त आपले हे पारंपरिक पद्धतीने बनवलेले आणि अतिशय पौष्टिक असे कडबू तयार आहेत। तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।